कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्हच्या 12व्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रँड विस्टा, वायरी बीच, तारकर्ली, मालवण. आता तारकर्लीमध्ये अनुभवा लक्झुरियस सीसाइड होम, खास फॅमिली आणि कपलसाठी. MTDC मान्यता प्राप्त प्रशस्त रिसॉर्ट, ग्रँड विस्टा, सुपर डिलक्स रूम, समुद्रकिनारी राहण्याचा नितांत सुंदर अनुभव, इनडोअर आउटडोअर गेम, प्रशस्त पार्किंग झोन, CCTV सुरक्षा, 24/7 जनरेटर बॅकअप, मालवणी व्हेज व नॉन व्हेजची चविष्ट मेजवानी. ग्रँड विस्टा लक्झुरियस सीसाइड होम, तारकर्ली. प्रोप्रायटर संजीवनी शिर्के. पत्ता वैरीबांध, तारकर्ली, मालवण. संपर्क 9619 17 68 61. फोन नंबर 023 65 25 30 05. ग्रँड विस्टा, तारकर्ली.